तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। शेकडो फुटावरून कोसळत असलेलं फेसाळणारं पाणी, त्यातून निघणारे तुषार, खोल डोह, वृक्षांची दाटी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि पर्यटकांना मजेदार आंघोळीचा आनंद घेता येईल असा मुख्य धबधब्याच्या माथ्यावर असलेला लहान धबधबा असं चित्र बारमाही पाहायला मिळणारा धबधबा म्हणून वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधब्याची ओळख आहे। बारमाही वाहणाऱ्या जिल्ह्यातील एकमेव धबधबा आहे। फेसळत कोसळणारं पाणी आणि हिरवागार निसर्ग यामुळे भरपूर शुद्ध ऑक्सिजन देणाऱ्या पर्यटन स्थळांमध्ये नापणे धबधब्याचा समावेश होतो। कोकण 7 लाईव्हच्या ऑक्सिजन टुरिझम अंतर्गत पाहुयात बारमाही वाहणारा हा नापणे धबधबा। कोकणात पावसाळी वाहणारे असे शेकडो धबधबे पाहायला मिळतात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोलीतील धबधब्याची लोकप्रियता तर देशभर आहे। धबधब्यांवर येणाऱ्या पर्यटकांमुळे येथील अर्थकारणाला मोठा हातभार लागतो। अशा प्रकारे सावडाव, नांगरतास, मुटाट, मनसे, मांगेली, असनिये, करुळ घाट, भुईबावडा घाट, फोंडा घाट या ठिकाणी निसर्गाचा अद्भुत देखावे धबधब्याच्या रूपानं पाहायला मिळतात। परंतु जूनमध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर हे धबधबे कोसळायला सुरुवात होते। त्यानंतर सप्टेंबर अखेर पावसाचं प्रमाण कमी व्हायला जसजशी सुरुवात होते तसतसे धबधबे कोसळायचं प्रमाणही कमी होतं। परंतु याला वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधबा मात्र अपवाद आहे। वैभववाडी आणि तळेरे शहरांपासून 14 ते 15 किलोमीटर अंतरावर तर तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गापासून 7 किलोमीटर अंतरावर बारमाही वाहणारा वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधबा आहे। सभोवताली गर्द झाडी, त्या झाडीमधून शेकडो फूट कड्यावरून कोसळणारं पाणी आणि या फेसाळणाऱ्या पाण्यातून उडणारे दवबिंदू झेलताना एका आगळ्या वेगळ्या पर्यटनाचा आनंद या ठिकाणी पर्यटकांना घेता येतो। मुख्य धबधबा कोसळतो त्या ठिकाणी आता 40 खोलीचा डोह तयार झालाय। या डोहात पर्यटकांना आंघोळ करण्यास मनाई आहे। परंतु मुख्य धबधब्याच्या माथ्यावर कमी उंचीवरून कोसळणारे 2 ठिकाणं आहेत। तिथंच 4 ते 5 फूट उंचीचा डोह देखील आहे। तिथं निर्धास्त आणि सुरक्षितपणे पर्यटकांना आंघोळीचा आस्वाद घेता येतो। मुख्य धबधब्याच्या पायथ्याशी उतरल्यानंतर कोसळणाऱ्या पाण्याचे दवबिंदू थेट पर्यटकांना अंगावर घेता येतात। या परिसरात कित्येक दुर्मिळ पक्षी असून त्यांची किलबिलाट सतत सुरू असते। त्याचप्रमाणे इथला भरपूर शुद्ध ऑक्सिजन पर्यटकांना निश्चितच रिफ्रेश करेल। नापणे धबधबा बारमाही वाहत असल्यामुळे पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यात या धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यालगतच्या कोल्हापूर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात पर्यटक या धबधब्यावर येत असतात। याशिवाय पुणे, मुंबई, गुजरात, राजस्थान, पंजाब, सातारा, सांगली यासह देशाच्या विविध कानाकोपऱ्यातील पर्यटक नापणे धबधब्यावर येतात। नापणे धबधब्याला येणाऱ्या पाण्याचा उगम हा नाधवडे येथील श्री महादेव मंदिरासमोर असलेल्या उमाळ्यावरून झालाय। उमाळा हे देखील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे। याच उमाळ्याचं पाणी पुढे वाहत जाऊन नापणे धबधब्याला जातं। गेल्या काही वर्षात नापणे धबधब्याची ख्याती सर्वदूर पसरली असून आता या धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी होत असते। मुंबई, पुणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या मार्गे येणारे पर्यटक नापणे धबधबा पाहून जिल्ह्यातील इतर पर्यटन स्थळांकडे मार्गस्थ होऊ शकतात। तुम्ही देखील एकदा हा बारमाही वाहणारा नापणे धबधबा नक्की पहा। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।